नमस्कार. पोळा सणानिमित्त मराठवाड्यात घरोघरी केली जाणारी बाजरीच्या पिठाची टोफन फळे कशी करायची ते आपण पुढे पाहूया. इथे मी 2-3 भाकरीचं पीठ घेतलेलं आहे. ह्या पिठाच्या 2-3 साधारण भाकरी होतील. आता हे पीठ आपण ताटामध्ये टाकून घेऊया. याच्यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडं थोडं करून पाणी टाकून भाकरीला कसं पीठ मळतो तसं मळून घ्यायचं आहे. मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मळून तयार झालेलं आहे. इतपतच आपल्याला घट्ट पीठ तयार करायचं आहे. आता आपण फळं तयार करायला सुरुवात करूया. मी इथं थोडंसं पीठ घेतलेलं आहे. हाताला पीठ चिटकू नये याच्यासाठी हे करायचं गोल. त्याला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि एक सेम टोपणाचा आकार द्यायचा ह्या फळाला. हे बाजरीचे फळं अतिशय चविष्ट लागतात. ज्वारीपेक्षा बाजरीचेच फळं खूप छान लागतात. हे असं आपल्याला आकार देऊन असे टोपण फळं तयार करायची आहेत. मी हे असे टोपण फळं तयार करून घेतलेली आहेत. आता आपण हे उकडून घेण्यासाठी मी या प्लेटला तेल लावून घेत आहे. तेल लावल्यामुळं ह्याला चिटकणार नाहीत हे फळं. इथं मी पाणी उकळत ठेवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण ही प्लेट टाकून ठेवूया. आता याच्यावरती आपल्याला एक एक करून हे फळं ठेवून द्यायची आहेत. अशी तुम्ही ही फळं केळीच्या पानावर सध्या ह्या प्लेटवरती पान टाकायचं आणि त्याच्यावरती हे फळं असे उकडून घ्यायचे, किंवा तुम्ही उकळत्या पाण्यात सध्या हे फळं उकडून घेऊ शकता. मी हे वाफेवर शिजवत आहे. आता ही फळं आपण 10 ते 15 मिनिट उकडून घेऊया. ही फळं मी एक 10 मिनिट हाय फ्लेमवरतीच वाफाळून घेतलेली आहेत. आता ही फळं वाफाळलेली आहेत. ते आता आपण काढून घेऊया. खमंग असा बाजरीच्या पिठाचा सुगंध येत आहे. खूप मस्त अशी शिजलेली आहेत ही फळं. आता ही आपण काढून घेऊयात. आता ही आपण फळं सर्व करूया. मी हे सपक वरण घेतलेलं आहे. सपक वरणावरती आता आपण तूप घालून घेऊया. तूप हे जास्ती प्रमाणात घाला, त्याच्यामुळं फळाला ही टेस्ट खूप छान येते. आता तोंडी लावण्यासाठी आपण शेंगदाण्याची चटणी टाकून घेऊया. आता ही वाफाळलेली फळं आपण सर्व करूया. ही फळं तुम्ही अशी वरणामध्ये बुडवून अशी खाऊ शकता. खूप छान आणि चविष्ट अशी ही फळं लागतात. ही रेसिपी तुम्ही एकदा घरी अवश्य ट्राय करा. कशी झाली ते मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि या रेसिपीला आपल्या भागात कोणत्या नावाने ओळखल्या जाते ते पण मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग अशाच नवनवीन रेसिपी सोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत धन्यवाद.